शिशिरानंतरचं वसंताचं येणं, आसमंतात रंगांची उधळण, निसर्गातलं नवचैतन्य, झाडांना नवी पालवी, सृजनाचा सोहळा, मनमुरादपणे आनंद घ्यावा. त्यात होळीसारखा रंगांचा उत्सव, प्रत्येक रंगाचा वेगळा आविष्कार, रंगून जावं आतल्यात, रीते पण बाजूला सारून. कदाचित स्वतःचा विसर पडेल या रंगांच्या सोहळ्यात. असाही रंग गवसेल जो सत्य, शिव, सुंदर असेल. बघत राहावं मधून मधून होळीच्या ज्वालांकडेही, दहन करावं आतल्या हिरण्यकश्यपूचं. जन्म घेईल पुन्हा एकदा मनातील प्रल्हाद. आणि मग धर्माबरोबर कर्मही तितकंच श्रेष्ठ असेल. ते तावून सुलाखून निघालेलं खरेपण रंगहीन असेलही कदाचित, पण सोबत घेऊन चलावं, वाट चुकणार नाही. समोरचे रंगी बेरंगी असलेले परंतु फसवे असे रस्ते कितीही मोहक वाटतील तरीही चालतच राहावं सत्याच्या वाटेवर.